या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। सिंधुदुर्ग जिल्हा वार्षिक योजनेच्या आढावा बैठकीत पावसाळा सुरू होण्यापूर्वी सर्व प्रलंबित विकास कामं पूर्ण करण्यात यावीत आणि कामांच्या गुणवत्तेबाबत कोणतीही तडजोड सहन केली जाणार नसल्याचं पालकमंत्री नितेश राणेंनी सांगितलं। मुंबई गोवा महामार्गाचं वेताळ बांबर्डे येथील रखडलेल्या कामाचा टेक्निकल प्रॉब्लेम आता दूर झाला असून हे काम लवकरात लवकर सुरू होईल असं आमदार निलेश राणेंनी सांगितलंय। मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या 14 वर्षांपासून रखडलेल्या कामावरून केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी माफी मागितली। यावरून नितीन गडकरींनी केवळ माफी मागून चालणार नाही तर कोकणवासियांना कायमस्वरूपी टोलमाफी द्यावी अशी मागणी वैभव नाईकांनी केली। राज्यातील 0 ते 7 वर्ष वयोगटातील 12 ते 14% बालकं अद्याप आधार कार्ड पासून वंचित आहेत। या बालकांसाठी आधार केंद्राच्या माध्यमातून ऑनलाईन घरपोच आधार कार्ड देण्याची सुविधा शासन लवकरच कार्यान्वित करणार अशी महत्त्वपूर्ण माहिती मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली। लाच घेतल्याप्रकरणी कारवाई केलेल्या निरवड येथील ग्रामविकास अधिकारी प्रवीण दिलीप बोले यांना ओरोस येथील जिल्हा व सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केलाय। 50,000 रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर हा जामीन मंजूर करण्यात आलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले सांस्कृतिक विभागाचे मंत्री आशिष शेलार यांनी शनिवारी 11 एप्रिलला नांदोस गावात जाऊन शिवकालीन गडीच्या उत्खनन कामाचा संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांकडून आढावा घेत कामाची पाहणी केली। वेंगुर्ले तालुक्यातील होडावडे सुभाषवाडी ख्रिश्चनवाडी येथील अँथोनी डिसोजा या 22 वर्षीय युवकानं आंब्याच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केली। उपचारापूर्वीच त्याचं निधन झाल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं। शिवसेनेमध्ये पदं काय पद्धतीनं दिली जातात असं बोलणारा नेता शिवसेनेमध्ये जन्माला आला एकमेव ते म्हणजे नारायण राणे असं विधान सुनील तटकरेंनी केलंय। आमदार दीपक केसरकर यांनी कासव महोत्सव ही केवळ पर्यटनाची नव्हे तर पर्यावरण संवर्धनाची चळवळ आहे असं विधान केलं होतं। या विधानाचा धागा पकडत शक्तीपीठामुळे होणारी निसर्गाची कायमस्वरूपी हानी भरून काढता येईल का? अशा गंभीर वेळी लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प का असतात असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलाय। गेळेवासींची स्वप्नपूर्ती कबुलातदार जमिनींचे 7/12 वाटप यशस्वीपणे पार पडलं। अनेक वर्षांच्या संघर्षाला यश आलं। 227 कुटुंबांना थेट लाभ झाला। या ऐतिहासिक निर्णयासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडेंनी आभार मानले। खासदार नारायण राणे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त कोकण संसद समृद्धी महोत्सव 2026 जिल्हाभर साजरा करण्यात आला। भाजप कुडाळ यांनी या निमित्तानं आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेत कणकवली येथील दीक्षा नंदकिशोर चव्हाण हिनं विजेतेपद पटकावलं। यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसीच्या 47 विद्यार्थ्यांची गोवा येथील अँटिला हेल्थकेअर आणि युनिकेम लॅबोरेटरी या नामांकित कंपन्यांमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे निवड झाली आहे। मच्छी मार्केटमधील विक्रेत्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी नगराध्यक्षा युवराज्ञी रथराजे भोसले यांनी मार्केटला प्रत्यक्ष देऊन पाहणी केली। यावेळी त्यांनी मच्छी विक्रेत्यांशी संवाद साधून त्यांच्या दैनंदिन समस्या जाणून घेतल्या। अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अधिवेशन राष्ट्रीय अध्यक्ष राजा माने यांच्या संकल्पनेतून आगामी 4 मे रोजी गोवा येथील पणजी शहरातील कला अकादमी इथं दिमाखात पार पडणार आहे। खासदार नारायण राणे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त माजी मंत्री प्रवीण भोसले यांनी त्यांच्या कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी भेट देऊन शुभेच्छा दिल्या। यावेळी भोसलेंनी सौ नीलमताई राणे यांच्या उपस्थितीत एपीजे अब्दुल कलाम यांच्या जीवनावर आधारित पुस्तक भेट म्हणून दिलं। सिंधुदुर्गातील सावंतवाडी तालुक्यात वाढत्या युवकांच्या आत्महत्यांच्या घटनांबाबत प्रसारमाध्यमांनी अनावश्यक प्रसिद्धी देण्याऐवजी समाजानं जबाबदारीची भूमिका घ्यावी असं अत्यंत भावनिक आवाहन सामाजिक कार्यकर्ते दयानंद कुबल यांनी केलंय। देवसू परिसरात उच्छाद मांडलेल्या माकडांना पकडण्यासाठी आंबोली वन विभागानं शनिवारी रॅपिड रेस्क्यू मोहीम राबवण्यात आली। यावेळी 5 माकडं पिंजऱ्यात जेरबंद करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आली। खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महिला आघाडीतर्फे सांस्कृतिक कार्यक्रमांसह विविध उपक्रम राबवण्यात आले। माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून सदिच्छा व्यक्त केली। खतांच्या टंचाईची धास्ती कमी करण्यासाठी रत्नागिरी कृषी विभागानं कंबर कसली आहे। पेरणीच्या काळात खतांचा तुटवडा भासू नये यासाठी जिल्हा परिषद कृषी विभागामार्फत जिल्ह्यात 650 मेट्रिक टन खतांचा बफर स्टॉक गोदामांमध्ये करून ठेवण्यात येणार आहे।
शाळा आणि महाविद्यालयांच्या शैक्षणिक सहलींमुळे रत्नागिरी एसटी विभागाच्या तिजोरीत घसघशीत भर पडली आहे. नोव्हेंबर ते फेब्रुवारी या 4 महिन्यांच्या कालावधीत रत्नागिरी विभागातील 9 आगारातून 931हून अधिक बसेस धावल्या असून तब्बल 1,59,48,236 रुपयांचं उत्पन्न मिळालंय. नारायणमळी, कांदळवन, नाचणे इथं भारतात पहिल्यांदाच प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येणाऱ्या स्वॅम्प पोलीस गस्त उपक्रमाचं उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढून आणि हवेत फुगे सोडून करण्यात आलं. उद्धव ठाकरे मोठ्या मनाचे असून त्यांनी कधीही त्रागा केला नसल्याचं विधान खासदार अरविंद सावंत यांनी केलंय. आमची बैठक कामगार सेनेच्या कारभाराबाबत असल्याचं सांगत चुकीचं वृत्त पसरवल्याप्रकरणी कोर्टात जाणार असल्याचं खासदार अरविंद सावंत यांनी सांगितलं. मातोश्रीवर झालेल्या उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या फोननं नाही तर सर्व नेत्यांशी चर्चा करून बारामतीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी सांगितलंय. ओडिशातील कोरापूट जिल्ह्यात शनिवारी पहाटे एका सरकारी बसला भीषण अपघात झाला असून यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झालाय तर 20 जण जखमी झालेत. चालकाला डुलकी लागल्यानं हा अपघात झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त करण्यात येतोय.